त्याचा भुताटकी असता किंवा नसता प्रत्यक्षात ती काय दिसू शकत नाही. आपण काय म्हणतो भुताटकी म्हणजे वारू, म्हणजे चालेल जवगत म्हणजे वारूच म्हणतो ना, हवा म्हणतो. म्हणजे प्रत्यक्षात आणि प्रत्यक्षात तशी दिसलेली नाही. त्याच्या अगोदर जो एक माका अनुभव असोच. मग याच्या आधी तुमका आतापर्यंत कधी असं दिसलेला नाही काय? भूत असा दिसलेला नाही. म्हणजे हे बोलतात बाकीचे माका ह्या दिसला तो नाही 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 तसं तुमका नाही? प्रत्यक्षात दिसलेला तर कधीच नाही. 1981-82 साली ॲक्सिडेंट झाला आमच्या ट्रकाचा. आम्ही जंगलात लाकूड भरून गेलेलो जंगलात. होय पाटलांचं घर आहे ना आचऱ्याचा त्यांना वळणाचा काय, त्या वळणावर ट्रकाचा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यात 2 आमच्याबरोबरचे, एक लाकूड मार्काचा भाव आणि एक आमच्याबरोबरचो कामगार, ते जागेवरच खलास झाले. तुम्ही त्या ट्रकात होतात? हो, मी त्या ट्रकात होतो. म्हणजे आमच्या वाडीतले जवळ 7-8 जण होतो त्या ट्रकात. त्याच्यात 2 जागेवरच खलास झाले. जागेवर खलास झाले. मग आणि माझी मात्र ह्या कशी मी थोडीशी कशी समजते की अंधश्रद्धा, म्हणजे भुताटकी असो काहीतरी बाधिकार झालो ना की अंगावरनं नारळ काढून टाक, अंगावरनं कोंबो काढून टाक, असं काही जुन्या पद्धती असतात. म्हणजे काही असं दिष्टाळ जोडतात की नाही, त्या खरा असतात किंवा खोटा असतात तर मी काय सांगू शकत नाही. पण पूर्वी आता ते जे आमचा ॲक्सिडेंट झाला की नाही ते म्हणजे तसं म्हटलं तर म्हणजे भुताटकेचाच विषय आहे. पूर्वीपासाचा म्हणतात लोक ते चालेगता उगता ह्या असा ते जो विषय आहे, म्हणजे पाण्याचा ठिकाणाचा. ते त्याच्या आम्ही ज्या ॲक्सिडेंट झाला त्याच्या वरच्या बाजू अशी झर म्हणजे पाणी व्हावतं ते का झर म्हणतात, कायम पाणी असतात. आणि ते अशी भुताटकी असा लोक म्हणतात, नाही असाच विषय नाही. आणि ते आमचा बरोबर अमावास्या दिवशी दुपारी 12 वाजता ॲक्सिडेंट झालेला होता. दुपारचा 12 वाजता 12-12:30च्या मनात ॲक्सिडेंट झालेला होता. आणि ते जगदान ते खलास झाली. मग आता ते 1981-82 म्हणजे आता वर्ष झाली किती, 40-42 वर्ष होती होय ना ह्या गोष्टी. मग त्या टायमात कसा थंडीचे दिवस ना, मग थंडीचे दिवस होते ते त्या टायमात, म्हणजे साधारण जानेवारी-फेब्रुवारी महिना होतो असतात. आणि थंडीचे दिवस असल्यामुळे त्या टायमात हे झुंजूस किंवा ताजरी बिजरी हा विषय नाही होतो ह्या 40 वर्षापूर्वी. मग कांबळा काय घ्यायचा तर घोंगडी माहिती आहे ना, घोंगडी. मग ती घोंगडीची ना एक तुका आता कळायचा ना, वागोटा म्हणत का, वागोटा ह्या असा आहे ना, ह्या असा आणि ह्याका पुन्हा एक गडी ही बघ हा असा टाकलेला होता माझ्या खांद्यात असा. आणि ॲक्सिडेंट झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी मला झोपाक जायची वर्ष होय. मी घराकडे नाही, शाळा सोडल्यापासून घराकडे झोपणं बिवणं माझा नाही, म्हणजे लग्न होईपर्यंत. मी वाडीतल्या अंगाडी झोपाक जायचो. आणि ते अरुण बावकर ना त्यांच्या जुना खरवत्याच्या खाल्यात आम्ही सगळे झोपायचे 5-6 जण पोरगी. आणि तो पोरगो एक आमच्या बरोबरचा जो कामदार वाढलेलो ना तो आमच्या वाडीत शिंद्यांचो पोरगो. आणि दुसऱ्या दिवशी मी गेले, माझ्या पायाक मार लागलो, कमरेक मार लागलो, डोळ्याक मार लागलो, मार बरोच लागलेलो पण मुको मार. पण मनात भुताटकीची भीतीच नसल्यामुळं मी बिंदास आपलं झोपाक जाय होतो. आणि किती रात्री 8-8:30ची गोष्ट. असा कांबळ्याचा वागोटा असा खांद्यावर हा आणि मी जातोय आमच्या वडात थंय, तू बघितलंच नाही ती जागा. आणि म्हणजे ह्या असणार ह्याची मला खात्री पडली त्या टायमात. प्रत्यक्षात मला दिसलेला काहीच नाही, म्हणजे चांगले दोन्ही वरचे चव खेपेक नाही, ह्या खेपेक नाही. पण त्या टायमात हा असा कसा वाटला की मेल्याच्या नंतर माणूस भिवता की नाही, हे मला थोडासा खरा वाटला. कसा खरा वाटला तुका सांगतोय मी. तिचं असं वागता होता ना, त्या वागत्यात अशी एक मोठी झाड होती थंय. त्या झाडीच्या वरसून जसं रेवो ना असो पोशान जसं रेवो भरतं तसं माझ्या वागत्याचा आम्ही पडलेलो अरे हो. मी पाठी बघले, पुढे बघले, कोण नाही खोय. त्याशिवाय त्या टायमात असले बॅटरी ना, आता हे चार्जिंग देतो 200ची बॅटरी. पण मी भेयायला नाही, झोपाक गेले मी. पण दोघा-चौघांना सांगले असं असं विषय झालो रे. त्या लोकांना तो खरं वाटतो असतात खोटं असतात त्याचं काय जेव झाले. म्हणजे रेवाचा विषय पहिलं पण झालेलो तुमच्याबरोबर? पहिलं पण झालेलो. काही गोष्टी कशी होती हो, काही गोष्टी पूर्वीच्या लोकांनी ठरवलेले होते असते. असा झाला की असा होता, तसा झाला की तसा होता. पण सत्य काय आपण सांगू शकत नाही ना. आपल्या आता ह्याच्या जाऊ जवळजवळ कलियुग चालू कधी झालो हा, त्याच्यात तिथपासून ह्या असणार 100% असणार. भूत पिक्चरचे ह्या काय असतात की नाही ह्या असणार. पण मला काय प्रत्यक्षात दिसलेलं नाही. काही जुन्या गोष्टी असतात कशी हो, तर माणूस मेल्याच्या नंतर
म्हणजे ज्याच्या घरात मैत झाला त्या घरात ज्या दिवशी पाहुणे पैसे येतात ना, मैत झाला त्याच दिवशी, तर कसा असता की त्या दिवशी कोणी थांबायचा नाही, अशी प्रथा पूर्वीपासून. म्हणजे त्या रात्री जर थांबलो आपण तर आपल्या 13 किंवा 12ही रात्री थांबा हव्या. असा कसा? हा, असा कशा कसता आपल्या मग तर काय आपल्याला माहितीच नाही ना, लोक पूर्वीचं म्हणणं तर आमका माहिती आहे. म्हणजे समजा आता एखाद्याची आई वडील कोणतरी वारले आणि समजा त्याचे पोरगे समजा बाहेर गावात गेलेले होते, तर मैच्या दिवशी येतच ना, मग मैच्या दिवशी इल्याच्या त्यांना थांबावं नाही, थांबली तर मग 13ही दिवस थांबावं या, अशी पद्धत आहे म्हणतात पूर्वीची. अजून पण आधी आणि अजूनही ह्या गोष्ट एक झाली मग ती पद्धत आहे. मग त्याच्यामुळं बहुत समजा राहुला किंवा मध्ये 2 दिवस राहून मग गेला तर काय होतं किंवा काय नाही ह्या कोणाकच माहिती नाही. मग त्याचा मी अनुभव घेऊन बघलोय. आमच्या घराच्याच कळणीत सीताराम म्हणून वारलो म्हणतो ना, त्याची आजी वारली. म्हणजे आमच्या बाबांनी सांगितलं माहिती, एक वस्ती केली की मग 13ही वस्ती करू होतोय असं असतं. मग अशी ते म्हणत तर मग मी तो अनुभव घेऊन बघलो. ती वाढल्याच्या नंतर ज्या दिवशी वारली ना तिथपासून 3 दिवस झोपले त्यांच्याकडे आणि मग झोपाकच गेले ना. मग मी लोकांना सांगू शकते, तुम्ही जर असं म्हणतास ना एक रात्र झोपल्याचे म्हणजे पहिली रात्र वस्ती काढल्यानंतर सगळे वस्ती काढू 13 दिवस म्हणून, मग जर काढलं नाही तर काय होतं, तर लोक कोण काय सांगू शकत नाही काय होतं की काय नाही. मग मी त्यांना माझा अनुभव सांगले कर, मी अमुक माणसाकडे मेल्या दिवसापासून 3 दिवस झोपले, पुन्हा गेलेच नाही पुढचे दिवस, येऊन चांगलो. मग काय नाही झाला, काहीच नाही, चांगलोच आहे. मग ह्या खरा की खोटा आपण ठरवूच शकत नाही ना. कदाचित खरा असाच सुद्धा किंवा असा झाला असा पूर्वीच्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे की एखादा माणूस कोणतरी 1-2 दिवस झोपलो असा मग झोपलोच नसलो, समजा तो तेवढ्याच दिवसात त्याच दिवसात गेलो असलो तर लोकांची म्हण सुद्धा चालू केली असा, ते झोपलो नाही म्हणून मेलो असा असू शकतं ना. म्हणजे काही जुने म्हणी असत, म्हणी तो सगळंच खोटं असं म्हणता यावं ना. बरोबर हा, खोटं असं कसं म्हणणार, काही खरं असते काही खोटं असते, पण खरं खोटं आहे आपण सांगू शकत नाही. भुताटकी नाही ह्या म्हणू शकत नाही, हाव या म्हणू शकत नाही. तर माझी कशी सवय पहिल्यापासून म्हणजे 10वी 1978 म्हणजे माझी 10वी पूर्ण झाली, तिथपासून माझा आता फिरणं माझा खेळातो ना केटातो. मग आम्ही अगोदर खेळायचे कसे लाडी किंवा मुंबरी खेळू ना, रात्री 12-12, 1-1, 2-2 वाजता आमचा खेळायला असायचा. त्या टायमात वयामानाच्यानुसार आता बंद केला. मग त्याला मग रात्री मी 12-1 होतात आहे. आता आमच्या घर किती लांबाचा भाऊ, मग मी हे ना एकटोच जातोय, कधी बी एकट्याचाच जाणं येणार माझा असतं. पण मला वाटेक भीती विषय नाही, किती पण लागले 12 वाजून 1 वाजून काय माका भीती विषय नाही. मग त्या कसा भीती वाटेत पण तुमका कधी काही जमलेला नाही एवढ्या वर्षात? कधीच काय म्हणतात लोक एवढा सांगतात ह्या वाटेत असा तसा नाही ना. हाया म्हणतो जातो आपण पीर म्हणतो ना, हयो पहिली भुताटकीचाच विषय सांगितलो. मग ते जाता नाही असा तसा पीर म्हणजे असा लोक म्हणतात हा, मुसलमान ना, मुसलमान त्यांचं पीर म्हणतात ना, तो हय काहीतरी हा असो विषय म्हणतात. मग तर तसाच आता आमच्या महापुरुष आहे की नाही, थंय सुद्धा भीती होतीच. आणि पूर्वी भीतीचा विषय कसं होतो तुका सांगतो, ह्यो लाईटीच नाही होतो ना, मग प्रकाशाचा काय विषयच नाही होतो, सगळीकडे काळू कुट्ट अंधारच असायचो ना. मग पूर्वी असायचं काय साधा एक कंदील, आपण कंदील म्हणतो का जुना, किंवा रॉकेलचो एखादो जीवलो हातात असायचो. आता तू खरी गेले तर सगळीकडे प्रकाशाचा. मग त्या टायमात कसा तो काळोखाचाच विषय असल्यामुळे की नाही लोकांच्या मनात तो भीतीचा विषय साहजिकच भरत गेलो. किंवा पूर्वी काहीतरी होतंही असाच, आता काळमाला सगळा बदलत सुद्धा गेला असाच. बरोबर, आता कोणाची जास्त पण भूताची स्टोरी येत नाहीत बाहेर, नाही पूर्वीसारखं ना खय नाही ते. काही लोक म्हणत की नाही म्हणजे पूर्वी कोण नाही कोण मरायचे की नाही, पूर्वी माझं अंदाजा 60-70-80-100 वर्षापूर्वीचे लोक मारायचे ना, एखादं मारायचो मग त्याला मूठ मारण्याविषयी तुका काहीतरी ऐकवत असत ना, ऐकलंय ऐकवत ना. मग लोक काय म्हणायचे तू मूठ मारल्याने की त्याला कोणतरी मूठ मारले, बरोबर हा. मग आता कसं मग माणूस मरता काय म्हणते ते अटॅक केलो, मग तो त्या टायमा अटॅक कशा होणार नसात. बरोबर, पूर्वीच्या लोकांना अटॅक बिटॅक ह्या काही विषयच माहिती नाही होतो ना. मग त्या टायमा कसा होता की काहीतरी म्हणजे देवदेवस्कीचे विषय असायचे. मग बाबा मुक मेलो कोणी, मग त्याला कोणतरी मूठ मारले, भांडण झाला किंवा काहीतरी वाजवतो म्हणून मूठ मारले म्हणून तो मेलो, असंच लोक म्हणायचे ना. मग माझ्या माहितीप्रमाणे जर आता तो एखादा माणूस अकस्मात जर वाढलो तर त्याला काय म्हणतो ते अटॅक केलो. मग पूर्वी तो अटॅकच असत ना, असो विषय आहे तो तेव्हा. म्हणजे बाबा भूताटकी विषय सत्य मानायचो की असत्य मानायचो